या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। तर 15 कामगारांचे बळी गेले असते, विनायक राऊत यांचं गंभीर विधान। बावडा रस्त्याच्या विलंबाला नितेश राणे जबाबदार, सतीश सावंत यांची टीका। आणि फुलपाखरू महोत्सवाचं शानदार उद्घाटन। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आमच्या कार्यकर्त्यांनी पुलाचं काम थांबवलं नसतं तर 15 कामगारांचे बळी गेले असते, असं गंभीर विधान खासदार विनायक राऊत यांनी केलंय। पाहूयात। कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आहे। आज संगमेश्वर सारख्या भागामध्ये कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्याला 1 वर्षाच्या ज्या पद्धतीने चाळण उडालेली आहे, तशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम होता कामा नये, अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा आम्ही प्रशासनाला दिलेल्या आहेत। आज दुर्दैवाने चिपळूणचं ब्रिज त्या दिवशी पडले, आपणही सर्वांनी पाहिले, आम्ही तर पूर्ण दिवस तिथे होतो। आमच्या पदाधिकाऱ्यांनी ते जर काम थांबवलं नसतं आणि जर थांबवल्यानंतर ते कामगार खाली उतरले नसते तर अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरानंतर झालेली ती दुर्घटना किमान 12 ते 15 कामगारांचा बळी त्या ठिकाणी गेला असता। त्यामुळे नागरिकांचं सुद्धा सहकार्य हे कसं असतं हे यामुळे दिसून येते। आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं कणकवलीवरचं जे ब्रिज आहे, कणकवली फ्लायओव्हर ब्रिज, याची सुद्धा एक डावी बाजू हे कायमस्वरूपी 2 वर्षापासून बंद केलेली आहे। ती सुद्धा काल आम्ही निदर्शनास आणलेली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आणि केंद्रीय वाहतूक मंत्रालयाच्या, आणि बघूया त्याचं पण काय होतं ते। पण आजचा जो महत्वाचा जो विषय आहे तो गगनबावडा रस्ता बनवा आणि लोकांचे प्राण वाचवा, अशा पद्धतीचा ही घोषणा घेऊन आम्ही त्या रस्त्याच्या आंदोलनाला माननीय संदेश पारकर उतरणार आहेत आणि परिसरातील शेकडो नागरिकांचा, ग्रामस्थांचा सहभाग ह्या आंदोलनामध्ये असेल अशी मला खात्री आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। टक्केवारी घेणारे आमचे पदाधिकारी नाहीत असं म्हणत नितेश राणेंच्या टीकेला खासदार विनायक राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय। पाहूयात। हो, आमचे पदाधिकारी कुठल्या अधिकाऱ्यांच्या तोंडावर मासे मारणं, कुठल्या अधिकाऱ्यांना चिखल मारणं असं करून टक्केवारी घेणारे आमचे पदाधिकारी नाही आहेत। त्यामुळे लोकांच्या हिताचं जे आहे ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय। नितेश राणेंनी स्वतःच्या बुडाखाली काय जळते त्याची एकदा पाहणी करावी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया,
डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कोकण दौऱ्यावरती आलेल्या भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे सेनेवरती जोरदार टीका केली. गजराने सकाळी रत्नागिरी आणि आता नितेशजी, निलेशजी, तिरीजी सर्वांनी व्यासपीठावर प्रभाकर सावंतजी या सर्वांनी म्हणून आज, कारण मी थोडा वेळ घेतली, आपल्या सर्वांची ओळख आहे, पण आज मी संपर्क ते समर्थन, जनसंवाद आणि तुमच्याशी मी संवाद करणार आहे. बंधू भगिनींनो, नितेशजी माझी 21वी लोकसभा आहे आणि नोव्हेंबरच्या 30 तारखेपर्यंत 48वी लोकसभा पूर्ण होणार आहे. जनसंवाद करताना मी जवळपास जसा कणकवलीमध्ये वडापाव विकणारा, पाणीपुरी विकणारा, भाजीपाला विकणारे, फ्रूट मार्केटमध्ये केळी विकणारे, 18 पगड जाती, 12 गुंतदार, बौद्ध समाज, मुस्लिम समाज, सर्व समाजाच्या भेटी आम्ही घेतल्या, कुंभार समाज, सुतार समाज, आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे. महाराष्ट्रामध्ये 32,040 लोकांशी जवळपास मी बोललो नितेशजी. फक्त 13 लोकांनी म्हटलं देशाचे पंतप्रधान सांगता येणार नाही किंवा दुसरं नाव घेतलं. किती लोकांनी? किती पैकी? बाकी सर्वांनी काय म्हटलं? जरा जोरात दाखवून सांगा, मोदी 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 मोदी. आवाज ओढता माहिती. आणि आता मी नितेशजी, मी प्रभाकर सावंतजी, विक्रांतजी, निलेशजी, प्रमोद जटारजी, शैलेश दळवी आणि सारे, अतुल गाडसेकर, अजय तेली आणि आमच्या सर्व 5,000च्या वर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जेव्हा जनसंवाद यात्रेमध्ये होते, मी नितेशजी आपल्या कॅमेऱ्यातला जर आपला आकडा काढला तर 823 लोकांना कणकवलीला आपण आज भेट घेतली. 823 लोकांनी. 823 पैकी एक फक्त महिला अशी होती जिनी सांगता येणार नाही म्हटलं. बाकी 822 लोकांनी काय म्हटलं? 822 लोकांनी जर जोरात सांगा काय म्हटलं? 2024ला पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान, विश्वगौरव युग पुरुष नरेंद्र मोदी व्हावे याकरता नारायणजी राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये. माननीय नारायण राणे साहेब आज दिल्लीमध्ये आहेत. खरं तर आज सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यावर मला अभिमान आहे की आमचे 600 वॉरियर्स 600 घरी जाणार आहे. एक वॉरियर 600 घरी जाणार आहे. आमच्या वॉरियरनी ठरवलं आहे आम्ही 600 घरी जाऊ आणि या 2 महिन्यात या लोकसभेच्या 3,60,000 घरी जाऊन जसं मी समर्थन मागितलं तसं समर्थन मागण्याकरता घरोघरी जाऊ. आमचा निर्णय आज आमच्या वॉरियरनी घेतला. मी या 600 वॉरियरचं मनापासून आभार मानतो, तुमचे अभिनंदन करतो की आपण हा निर्णय घेतला. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी 9 वर्षामध्ये 65 वर्षाच्या पेक्षा जास्त कामं पूर्ण केले आहेत. मी जेव्हा एका 19 वर्षाच्या मुलाशी भेटलो, त्याचं नाव माझ्या PA कडे नोंद आहे. मी त्याला म्हटलं देशाचे पंतप्रधान कोण व्हावे? त्यांनी सांगितलं मी माझं मत पहिल्यांदा देणार आहे आणि मी प्रधानमंत्री मोदीजीला देणार आहे. नितेशजी त्यानं कारण सांगितलं. नितेशजी होते, त्यांनी काय कारण सांगितलं? पत्रकार महोदय, त्यांनी सांगितलं की जगातल्या सर्व देशांनी, अमेरिकेने, रशियाने 150 वर्ष त्यांनी हुकूमत केली, इंग्रजांनी, चायनानी, सर्व देशांनी प्रयत्न केले,
पण चंद्रावर त्यांचा झेंडा फडकू शकला नाही, त्यांच्या देशाचा झेंडा फडकू शकला नाही. तो 19 वर्षाचा पोरगा म्हणतो आहे मी मोदीजीलाच मत देईल, कारण मी माझ्या डोळ्यांनी चंद्रावर भारताचा तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे, म्हणून मी मत देईल. कोणी कोणी बघितला झेंडा फडकताना? चंद्रावर झेंडा कोणी बघितला भारताचा? हात वर करून सांगा. पत्रकार मित्र बघून घ्या, सर्वांनी झेंडा बघितला आहे भारताचा. एक दुकानामध्ये एका मुलीला आम्ही भेटलो, तिला विचारलं देशाचा पंतप्रधान कोण असावं? त्या मुलीने सांगितलं मी माझं मत मोदीजीला दे. मी तिला कारण विचारलं, नितेश भाऊ तुम्ही होता? तिने कारण सांगितलं मी काश्मीरमध्ये कधीही 65 वर्षापासून बघतो आहे, मी इतिहास वाचलाय, मी भूगोल पाहिलाय, मी भूगोल बघितला, मी इतिहास वाचला. 65 वर्षाचं काँग्रेस पार्टीने केलेलं पाप. एक कमळाचं मत मोदीजीला आपण दिलं, एक कमळाचं मत मोदीजींनी घेतलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले. अमित भाई मोदीजी, नारायण राणे साहेब, आपल्या केंद्रात त्या सरकारने 65 वर्षाचं काँग्रेसचं पाप धुवून काढलं, 370 कलम हटवलं. काय म्हणले होते? अमता ममता समता कांग्रेस पार्टी मल्लिकार्जुन खड़गे, अमित भाई ये मत करिए, 370 कलम मत हटाइए. 370 कलम हट गई, इस देश में खून की नदियां बहेंगी, आप ये मत करिए. मोदी जी अमित भाई ने सांगितलं हम नहीं सुनेंगे, हम देश की जनता का सुनेंगे. देश की जनता का मत है 370 कलम हटना चाहिए. बरोबर आहे का नाही? आणि मोदीजी अमित भाईनी 370 कलम हटलं. मागच्या 3 वर्षात खून की नदिया सोडा, एक कंकरही कोणी मारला नाही. मागच्या 15 वर्षाचा इतिहास आहे, कधी काश्मीरला 18 लोकांच्या वर गेले नाही. पण नितेशजी या वर्षी 1,82,00,000 लोक काश्मीरला गेले आणि लाल चौकामध्ये तिरंगी झेंडाला सलाम करून आले. 1,82,00,000. म्हणून ती मुलगी म्हणते मोदीजीला मत देईल. मत भगिनींनो, एक शेतकरी भेटला, त्या शेतकऱ्याला विचारला दादा तुझं मत कुणाला? 78-80 वर्ष वय होतं. त्यांनी सांगितलं मी प्रधानमंत्री मोदीजींना देईल. माझ्या घरी 8,000 रुपये वर्षाचे प्रधानमंत्री किसान योजनेमध्ये बरोबर येतात आणि आता एकनाथजी, देवेंद्रजी, नितेश राणेजींनी पुन्हा 6,000 रुपये वाढवले, 14,000 रुपये मला मिळणार आहे आणि म्हणून मी मोदीजींना मत देईल. म्हणून त्यांनी मोदीजीला मत दिलं. एक म्हातारी काकू भेटली, तिला विचारलं तुमचं मत कुणाला? तिने सांगितलं मोदीजींना. तिला विचारलं का ताई? काकू कशाला? काकू म्हणले माझा कोरोनामध्ये जीव वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल, मला 2 लसी दिल्या, 18,000 रुपयाच्या 2 लसी दिल्या, एकही पैसा माझ्याकडून घेतला नाही. माझ्या परिवाराचा जीव मोदीजींनी वाचवला, म्हणून मी प्रधानमंत्री मोदीजींना मत देईल, अशी ती म्हातारी काकू म्हणते. आज महिला फार खुश आहे, सर्वात जास्त महिला होत्या. मी त्या महिलाने विचारलं तुम्ही एवढ्या कशा आल्या? त्यांनी सांगितलं की मोदीजींनी नवीन संसद भवनात जसा प्रवेश केला, राणे साहेबांनी जसा प्रवेश केला संसद भवनात, या संसद भवनामध्ये पहिला कायदा, नवीन संसद भवनामध्ये पहिला कायदा, 140 कोटी भारतीयांचं रक्षण करणारी संसद, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या गरजा पूर्ण करणारी संसद. आणि त्या संसदेमध्ये जे कायदे तयार होतात त्या कायद्याने आज देश चालतो. त्या संसदेमध्ये 140 कोटी भारतीयांच्या रक्षणाकरता आता महिलांना किती ताई किती? जरा एवढ्या म्हटलं सांगा ना किती? 33%. देशामध्ये 140 कोटी जनतेचं भविष्य निर्माण करण्याकरता 191 महिला खासदार राहणार आहे. किती? 191 महिला खासदार. कोणा म्हणाला खासदार व्हायचं आहे? कोणा म्हणाला खासदार व्हायचं आहे? अरे हात वर कोणाला खासदार व्हायचं आहे? 1, 2, 3 खासदार.
तुम्ही हे लक्षात ठेवा ताई. जय भवानी जय अंबे म्हटली आहे. जय भवानी जय अंबे बसली आहे तिकडे. आम्ही माणूस लोकांनी सर्वांनी तुम्हाला समर्थन दिलं म्हणून 33% आरक्षण मिळालं. मोदीजींनी या देशाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा देश अडचणीत आला तेव्हा महिलांनी देश वाचवला. महिलांनी देश वाचवला. या देशाचा इतिहास आहे. कोणी वाचवला देश? महिलांनी वाचवला. आणि आता 33% महिला म्हणजे उद्या आमचं काय होतं माहित नाही, पण मला अभिमान आहे जेव्हा 33% 191 महिला लोकसभेमध्ये खासदार म्हणून जातील. या देशाचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. मोदीजींनी म्हणून निर्णय घेतला. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या विकासाकरता, महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या विकासाकरता चांद्यापासून बांद्यापर्यंत सिंधुदुर्ग पासून नागपूर पर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता 33% महिला आमदार राहणार आहे. किती महिला? 33% म्हणजे किती? नितेश भाऊ, निलेश भाऊ, माझंही काय माहिती. 100 महिला आमदार राहणार आहे. 100 महिला. बघा किती परिवर्तन झालं. एक कमळाचं मत. आणि म्हणून महिलांनी म्हटलं, कमीत कमी 40 महिलांनी मला आरती दिली. मला या कमळाच्या दुपट्ट्याची आरती दिली. सांगितलं की कमळाच्या दुपट्ट्याने 33% महिला आरक्षण दिलं. मोदीजींनी आरक्षण दिलं. खरं तर मला या ठिकाणी जास्त वेळ घ्यायचा नाहीये. एक खूप गृहस्थ, खूप वय आहे, 87 वर्ष वगैरे वय असेल. मी त्यांना आवाज बरोबर येतो. मी त्यांना विचारलं माझ्या कॅमेरामध्ये, मी त्यांना विचारलं की प्रधानमंत्री कोण? त्यांनी सांगितलं मी मोदीजीला मतदान देईल. मला मतदानाकरता मी माझ्या नातवाला घेऊन जाईल. विचारलं कारण काय? त्यांनी सांगितलं मी आणि माझ्या देशाने 500 वर्ष वाट बघितली. 500 वर्ष रामलल्लाचं ज्या ठिकाणी जन्म झाला त्या रामलल्लाचं राम मंदिर हे 500 वर्षापासून बघतो आहे. लालकृष्ण अडवाणीजींनी रथयात्रा काढली होती, पण लालकृष्ण अडवाणीजीला अटक झाली, पण राम मंदिर होऊ दिलं नाही. मोदीजीला यावं लागलं. एक कमळाचं मत घ्यावं लागलं. मोदीजीला यावं लागलं. आणि प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्या देशाचं स्वप्न 140 कोटी भारतीयाचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. आणि मोदीजींनी केलं म्हणून मी मोदीजींनाच मत टाकणार आहे. काँग्रेसवाले काय म्हणायचे? काँग्रेसवाले चिडवायचे, अडवाणीजींनी रथयात्रा काढली, पण भाजपवाले सांगायचे, हे काँग्रेसवाले म्हणायचे ये भाजपवाले ऐसे है कि मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं. काय म्हणायचे? काय म्हणायचे काँग्रेसवाले? मंदिर वही बनाएंगे लेकिन आता किती तारीख आली आहे? तारीख किती आली आहे? 22 जानेवारी. 22 जानेवारी तारीख आली आहे. आता कसं वाटतं काँग्रेसवाल्यांना? आता 22 जानेवारीला काँग्रेसवाल्याला घेऊन जायचं आपल्याला. नितेश भाऊ, निलेश भाऊ थोडी इकडे या ना भाऊ. आपल्याला सिंधू आम्हाला एअर कंडिशन पाहिजे गाडी. त्याला कोणाकोणाला जात आहे? त्याला हातवर करा. त्याला कोणाकोणाला जायचं इकडं? कलेक्शनवाले, कटोरी वस्तूवाले तुम्हाला जात आहे का? त्यांनाही जात आहे त्याला. इकडले चहावाले, हॉटेलवाले, नंतर चहा पाजा आम्हाला तुम्हाला जात आहे त्याला सर्वांना. मी नितेश भाऊ, निलेश भाऊ सर्वांना विनंती करतो, सिंधूर जिल्ह्यातलं 50,000 लोकांना पुढच्या 8 महिन्यामध्ये 22 जानेवारी पासून सप्टेंबर पर्यंत उद्यापासून चालू करून टाका. नितेश भाऊकडे आलं तर बुकिंग चालू करून टाका. कोणाकडून बुकिंग करायची हातवर करा. बाबा मला एअर कंडिशन घ्यायला पाहिजे. निलेश भाऊ पाठवाल की लगेच? तुम्हालाच पाहिजे, आम्हाला नाही पाठवायचं आहे. नारायण राणे साहेबांनी पूर्ण पाठबळ दिलाय, काळजी नाही करायची. देशाचे कर्तबगार मंत्री नारायण राणे साहेब आपल्या पाठीशी उभे आहेत. अष्टबंधू कर्तृत्वाचा धनी नेता देवेंद्रजी आपल्या पाठीशी उभे आहेत. आणि इकडं तर पाहायला किती स्मार्ट केअर आहे सर्व.
मग कशाला चिंता करायची? चला तर रामलल्लाचं दर्शन घ्यायचं ना, युवराज सांगा घ्यायचं का नाही? एबीपी मला बघून घ्या, एबीपी माझा. तुम्हाला चालायचं का रामलल्ला दर्शनाला? त्यालाही चालायचं आहे, बोलतात ते. आता काँग्रेसवाल्याला कसं वाटतं? गारगार वाटतं. एक पाव जटाव, काँग्रेसवाले गरिबी, बस हेच नारा. बंधू भगिनींनो, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. शेवटचा प्रश्न विचारतोय. 2019 मध्ये या महाराष्ट्राने या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कुणाला जनादेश दिला होता? तुला सांगा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे होतं? तुम्ही सांगा भाऊ, मागचे कोण व्हायला पाहिजे मुख्यमंत्री? कोणी धोका दिला? कोणी धोका दिला? त्याला साथ कोणी दिली? काँग्रेसवाल्यांनी. कोणी साथ दिली? काँग्रेसवाले. दुसरे राष्ट्रवादी. हा, राष्ट्रवादी. शरद पवार साहेब. बंधू भगिनींनो, ज्यांनी 5 वर्ष या कोकणाचा विकास करण्याकरता या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून, देशामध्ये सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून, देशामध्ये 1 नंबरचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, जनादेश मिळाला, पण बेईमानी केली. पण बघा इथंच जय अंबे जय श्रीराम. काय करावं लागतं? इथंच. आता काय परिस्थिती आहे? आता उभाटाची काय स्थिती आहे? काय म्हणलं? नितेश राणेचं सकाळी ऐका तर एकदम सुंदर म्हणतात. संजय राजाराम ठरला. पूर्ण महाराष्ट्र नितेश राणे केव्हा बोलते बघत बसतात. बंधू भगिनींनो, काय परिस्थिती झाली? एक बेईमानी बघा. देवेंद्रजीचं काही नुकसान झालं नाही. ते मुख्यमंत्री होते, ते काहीतरी मुख्यमंत्री होतील, त्यांच्या नशिबात ते होईल. पण या महाराष्ट्राचं 2.5 वर्ष नुकसान करण्याचं काम झालं. 1 नंबरचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र पुढे नेण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. पण या उद्धव ठाकरे सरकारने, मी पहिल्यांदा बघितलं, मी 20 वर्ष झालं विधानसभेत आहे. मी विधानमंडळात इतके मुख्यमंत्री बघितले. मी विलासरावला बघितलं, मी शिवकुमार शिंदेना बघितलं, मी अशोक चव्हाणांना बघितलं, मी अनेक मुख्यमंत्री बघितले 20 वर्षामध्ये. नारायण राणे साहेबांना महसूल मंत्री बघितलं, त्यावेळी मी आमदार नव्हतो. पण मी असा मुख्यमंत्री कधीही बघितला नाही. कसा? 2 वेळा मंत्रालयात. किती वेळा? 2.5 वर्षात. किती वेळा? 2 वेळा विधान भवनात. किती वेळा? फेसबुक लाईव्ह 100 वेळा. अरे फेसबुक लाईव्ह किती वेळा? येऊन जाऊन फेसबुक आणि मीडियावाले विचार आपले फेसबुक लाईव्ह दाखवायचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेची व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी करायची असतं. सरकार हे मायबाप असतं. तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार कुणाची असो. पण 2.5 वर्ष असं सरकार बघितलं जे हात पाय अपंग होतं की नव्हतं? आणि आता काय परिस्थिती आहे भाऊ? सांगा बरं, काय परिस्थिती आहे? उभाटाची काय परिस्थिती आहे? जशी 2024 येतील तसे उभाटामधले राहिले सुईले एकनाथ शिंदेकडे गेल्याशिवाय राहणार. आणि 2024 मध्ये काय हाल होणार आहे उभाटाचे? हम दो बस. किंचित झाल्याशिवाय राहणार. दुसरीकडे काय झालं पवार साहेबांचं? 84व्या वर्षात देवेंद्रजीच्या पाठीत खंजीर खुपसला. या वयात कशाला करायला पाहिजे असं? आता काय करतायत? आता आपली राष्ट्रवादी काँग्रेस पुढे राहिली का पाहून राहिले. आणि आता कुणाला आपल्यासोबत कोणाले काय म्हटलं? अजित पवारांनी म्हटलं जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता एकाच नेतृत्वामध्ये आहे, ते नेतृत्व म्हणजे नरेंद्र मोदीजी. म्हणून मी शरद पवारला सोडतोय, म्हणून मी मोदीजींना समर्थन करतोय. भारताला आत्मनिर्भर भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे. बंधू भगिनींनो,
एकनाथ शिंदे नावाचा मर्द मराठा नेता सत्तेला लाथ मारून बाहेरला, सत्तेला लाथ मारली. एकनाथ शिंदेनी सांगितलं हे जे सरकार बनलंय हे सरकार कधी विकास करू शकत नाही. मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जर या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल हे सरकार सोडलं पाहिजे. देवेंद्रजी सोबत आले आणि बघा मोदीजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुढे जातोय. आमचे नितेश राणे, नारायण राणेजी व्यासपीठावरचे नेते कोकणाचा विकास करण्याकरता काम करतात आहे. आत्मनिर्भर भारताचा संकल्प पूर्ण होतोय. माननीय नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये विश्वकर्मा योजना आली आहे. 18 पगड जाती 12 गुंठेदारांना 13,000 कोटी रुपयाचं वाटप करायचं आहे. प्रत्येक विधानसभेत 2,500 लोकांना, सुतार असो लोहार असो सर्व लोकांना 12 गुंठेदार लोकांना 1 लाख रुपयाची योजना पहिल्या वर्षी द्यायची. 1 लाख रुपयाची योजना. एक कमळाचं मत बघा. आणि एवढं काम करताय राणे साहेब, गडकरी साहेब, फडणवीस साहेब, मोदी साहेब. आणि यांचं काम मी बघितलं आज कणकवलीमध्ये बघितलं. 99% लोकांनी आज भाजपाला त्या ठिकाणी मोदीजीला समर्थन केलं. आणि मला बघा कणकवलीचे लोक म्हणतात मोदीजी पाहिजे, पण नितेशजी मागच्या महिन्यामध्ये 28 पार्ट्या मुंबईला आल्या. किती आल्या? किती पार्ट्या आल्या? 28 पार्ट्या. काय केलं त्यांनी? कुठं मुक्काम केला? कुठं मुक्काम केला सांगा जरा समोरचे लोक. हयातमध्ये मुक्काम केला. व्यवस्था कोणी केली? उभाटाने व्यवस्था केली. कोणी केली? उभाटाने व्यवस्था केली. एबीपी माझा, TV9 कोणी व्यवस्था केली जरा विचारा. उभाटाने व्यवस्था केली. आणि आता नितेश राणे म्हणतात बिलही दिलं नाही म्हणतात. ते बरोबर लक्ष ठेवून जातात तिकडं. त्यांचं लक्ष तिकडंच राहते दिवसभर. टाळ्या वाजवा जरा नितेश राणेचा लक्ष येतात जरा इकडे. आणि बघा काय केलं येऊन त्यांनी. काय जेवण केलं? बिर्याणी. वा, बिर्याणी तुम्ही बघितली का? बिर्याणी खाल्ली, पक्की खाल्ली आहे मला माहिती आहे. बिर्याणी खाल्ल्याला ऑब्जेक्शन नाही आहे. पण सकाळी झोपून उठले, एअर कंडिशन हॉटेलमध्ये राहिले, त्याला कणकवलीत पाहिजे नाही. लोक काय म्हणतात? कणकवलीचे लोक म्हणतात की मोदीजी पाहिजे. पण हे 28 लोक एअर कंडिशन मध्ये बसून म्हणतात की आम्ही 28 पार्ट्या मोदीजीला हरवल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस पार्टी, पवार साहेब, उद्धव ठाकरे म्हणतात आम्ही मोदीजीचा पराभव करू. तुम्ही मोदीजीचा पराभव करू देणार आहे का? तुला दातवर करून सांगा. नाही करू देणार. त्या 28 पार्ट्यांनी शपथ खाल्ली आहे मोदीजीचा पराभव करण्याची. आणि आपण शपथ खाल्ली आहे. आपण काय शपथ खाल्ली? मागच्या 2019 पेक्षा सर्वात जास्त मतदान यावेळी मोदीजींना करण्याची शपथ आपण खाल्ली आहे. आपण, मला विश्वास आहे या महाराष्ट्रात 45+ खासदार निवडून येतील. मी दाव्याने लिहून देतो तुम्हाला. पण मला रत्नागिरीचा खासदार नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वात, नितेशजीच्या नेतृत्वात, निलयजीच्या नेतृत्वात, व्यासपीठावर राजनजी आहेत, आपले सावंत आहेत, तुमच्या नेतृत्वात महाराष्ट्रात सर्वात जास्त मताने रत्नागिरी सिंदूरचा खासदार निवडून आणणार आहे का? जेव्हा सांगा. महाराष्ट्राला माहित झालं पाहिजे. होय होय का? होय. तर मी तुम्हाला एक शेवटचं सांगतो. 28 पार्ट्यामधली एक पार्टी आहे तामिळनाडूचा मुख्यमंत्री स्टालिन. तामिळनाडूचा मुख्यमंत्री स्टालिन, त्याचा मुलगा जो उद्धव ठाकरे सोबत युती केली आहे, त्यांनी मागच्या 15 दिवसापूर्वी तामिळनाडूमध्ये काय म्हटलं मला माहिती आहे का? तुम्हाला कोणाला माहिती आहे? उद्धव ठाकरे सोबत युती आहे. तामिळनाडूच्या 28 पार्ट्यामध्ये तो तामिळनाडूचा मुख्यमंत्री आहे. त्यांनी सांगितलं आम्ही 28 पार्ट्या एकत्र येऊ, मोदीजींचा पराभव करू. आणि मोदीजींचा पराभव केल्यानंतर आम्ही जेव्हा सत्तेमध्ये येऊ तेव्हा हिंदू सनातन धर्म संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. उदयनिधींनी म्हटलंय तामिळनाडूच्या मुख्यमंत्री पोरांनी. हे तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला मान्य आहे का? हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा उदयनिधींनी केली. उद्धव ठाकरे तुम्ही त्याचे मित्र आहात, शरद पवारजी तुम्ही मित्र, काँग्रेस पार्टी तुम्ही मित्र.
तुम्हाला या सिंधू धर्मामध्ये येऊन सांगावं लागेल, तुम्ही जर हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा करणाऱ्या लोकांसोबत मैत्री केली आहे, तुम्हाला या सिंधूरमध्ये सांगावं लागेल तुमची युती राहणार आहे की नाही राहणार आहे. उद्धव ठाकरेजी, जर तुम्हाला खरंच काही राहिली असेल, तुम्ही आजच्या आज उदयनिधीशी मैत्री तोडली पाहिजे. आजच्या आज तुम्ही हिंदुत्वाची गोष्ट करताना गोष्ट हिंदुत्वाची युती तोडली पाहिजे की नाही उद्धव ठाकरेंनी? पण नाही तोडली तर काय कराल तुम्ही? काय कराल नाही तोडली तर? तुम्ही काय कराल? सर्वांना काय कराल तुम्ही? हिंदू संस्कृती नायनाट करू अशा म्हणणार तर तुम्ही काय करणार? काय करणार? अरे सिंदूरचा आवाज सांगा मला, काय करणार? हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा 8,000 वर्षापूर्वीचा प्रभू रामचंद्राचा देश, 5,000 वर्षापूर्वीचा भगवान श्रीकृष्णाचा देश, तथागत गौतम बुद्धांचा देश, मोहम्मद पैगंबराचा देश, देव देश धर्म संस्काराकरता जपणारी हिंदू संस्कृती, या संस्कृती संपवण्याची भाषा उदयनिधीने केली. उद्धव ठाकरेजी, तुम्ही युती जर तोडली नाही तर सिंधुदुर्गची जनता तुम्हाला जमिनीमध्ये तुमच्या पार्टीला गाडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी जमिनी तुमच्या पार्टीला गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्याकडे आता एप्रिल महिन्यात मशीन येणार आहे. केव्हा येणार आहे मशीन? केव्हा येणार आहे एप्रिल मशीन? मोदीजीची मशीन केव्हा येणार आहे? एप्रिल मध्ये. अजून यायची आहे, रस्त्याला आहे. एप्रिल मध्ये मशीन आल्यावर त्या मशीनवर काय करायचं? इतक्या जोराने दाबाचं, इतक्या जोराने दाबा की 440 व्होल्टचा करंट कोणाला लागला पाहिजे? त्या उदयनिधी हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा करायची. आणि उद्धव ठाकरे त्याचा दोस्त. करंट का नाही? करंट लावाल का तुम्ही? सर्व करंट लावाल का? किती जोराने बटन दाबणार? फक्त बटन तोडू नका, बटन तोडू नका, नाहीतर मोदीजींचं नुकसान होईल. 2 घंटे बंद पडली का? मी तुम्हाला विनंती करतो, इथनं गेल्यानंतर या देशाच्या रक्षणाकरता, या महाराष्ट्राला क्रमांक 1 करण्याकरता देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये, तिकडे माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारताला आत्मनिर्भर भारत करण्याकरता, भारताला जगातला सर्वोत्तम भारत करण्याकरता आपण सर्वांनी आजपासून कामाला लागावं आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पुन्हा 3,60,000 घरी घर चलो अभियान करावं, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. सर्व मंडल अध्यक्ष. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. पावडा रस्ता रेंगाळण्यामध्ये नितेश राणेंचाच हात आहे. 2 महिन्यापूर्वी ते गडकरींना भेटले होते आणि ह्या रस्त्याचं टेंडर रद्द व्हावं, टेंडर करावं आणि रिटेंडरच्या तक्रारीमुळे या रस्त्याची वर्क ऑर्डर थांबलेली आहे. त्यामुळे बावड्या घाटाला जो काय विलंब होतो त्याला नितेश राणेच जबाबदार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, 1ला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44.
कोकण आणि कोकणातील पर्यटन यामध्ये पर्यटकांना वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमचं महायुतीचं सरकार प्रयत्नशील राहील असं मत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की पारकोली गाव आणि हा जवळचा असणारा सर्व परिसर हा खऱ्या अर्थाने एक जैविकता जपलेला असा हा गाव आहे. या गावामध्ये गेली अनेक वर्ष इथले असणारे सर्वजण या सर्व गोष्टी जपण्याचा प्रयत्न करत आहेत. गेली अनेक वर्षाचा त्यांचा हा प्रयत्न आहे. परंतु सीझन वाईजच इथे फुलपाखरं येत असतात. पर्यटकांचं सीझन वाईजच येणं, या महोत्सवापुरतंच न येणं, त्यापेक्षाही काही एक वेगळ्या पद्धतीने यामध्ये काही करता येऊ शकतं का. काही ठिकाणी असे मोठमोठे प्रकल्प तयार झाले आहेत ज्या ठिकाणी बंदिस्त पद्धतीने फुलपाखरं जतन केलं जातं. परंतु आत्ता सुप्रीम कोर्टाने काही त्या संदर्भातले निर्णय दिले आहेत, त्यामुळे तेही करणं कठीण आहे. परंतु तरीसुद्धा आम्हाला हे सर्व जपायचं आहे आणि येणाऱ्या काळात पर्यटकांना एक वेगळ्या पद्धतीने संधी जी द्यायची आहे त्यासाठी आम्ही आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीने कोकण आणि कोकणामध्ये पर्यटनाच्या वेगवेगळ्या ज्या संधी प्राप्त झाल्या पाहिजेत त्यामध्ये हे गाव हे त्या दृष्टिकोनातून कसं मोठं होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. फुलपाखरांचं गाव पारपोली जगभरात पोहोचेल असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. फुलपाखरू महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी मला तुम्हाला मुद्दाम ओळख करून दिली पाहिजे की जे पाचगणी मुद्दाम या ठिकाणी आले असं माझे युवा सहकारी नितीन भिलारे स्वतः आर्किटेक्ट आहे आणि निसर्ग भ्रमणांचा त्यांची जी साईट आहे याला किती सबस्क्रायबर आहे तुमचे, किती लोक तुमच्या साईटला व्हिजिट करतात? रोज 5,000 ते 8,000 लोक हे त्याने जे भ्रमंती म्हणून त्यांचा कार्यक्रम आहे त्याला रोज 5,000 ते 8,000 हे लोक व्हिजिट करत असतात. शेवटी नुसता महोत्सव घेऊन गावाचा विकास होत नाही. या ठिकाणी वर्षभर पर्यटन चाललं पाहिजे आणि म्हणून ज्याला फुलपाखराचं गाव म्हणून पारकोलीची निवड करण्याची वेळ आली त्याला मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे नितीन भिलारे हे ज्या गावामधून आलेले आहेत तिथं पुस्तकाचं गाव आहे आणि पुस्तकाचं गाव म्हणून लाखो लोक ही वर्षाला पाचगणीला भेट देतात. आपल्याला माहिती आहे की प्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर हे सावंतवाडीमध्ये त्यांचं मूळ गाव, परंतु त्यांचा जन्म झाला वेंगुर्ल्यामध्ये आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ आपण उभादांडा हे कवितांचं गाव म्हणून घोषित केलेलं आहे. लवकरच या गावाचं काम सुरू होईल. जसं मी पारकोलीमध्ये आलो आणि तुमची मीटिंग घेतली त्यावेळेला तुम्हाला कदाचित हे पटलं नसेल की जे आंबोलीचं स्थान पर्यटनाच्या नकाशावर आहे महाराष्ट्राच्या तेच पारकोलीचं नाव सुद्धा होईल असं तुम्हाला मी सांगितलं होतं. त्या कामी आदरणीय अमित कामत साहेब आर्किटेक्ट आहेत, तिथून उभे राहिलेला लोकांना बघून दे. त्यांनी खूप काम केलं. त्याच्यामध्ये हेमंतजी ओगले आहेत, तर उभं राहा. यांचं खूप संशोधन हे फुलपाखरांवर आहे, सरपटणाऱ्या प्राण्यांवर आहे. तसं या ठिकाणी काका दिसते आहेत. काका जरा उठून उभे राहा, लोकांना दिसून दे. यांचं सुद्धा खूप काम हे या संशोधनामध्ये आहे. त्याच्याबरोबर आपल्याला मुद्दाम सांगितलं पाहिजे की इथं आपले तर DFO सुद्धा आलेले आहेत. त्यांनी सुद्धा भरपूर मेहनत घेतलेली आहे. बघा, हा एक दिवसाचा कार्यक्रम नाही, हा फुलपाखरू महोत्सव आहे. परंतु सिंधुरत्नाच्या अध्यक्ष म्हणून मी घोषित करतो की यापुढे फुलपाखराचं गाव हा स्टेटस हा आपल्या गावाला देण्यात येईल आणि कायमस्वरूपी पारकोली हे गाव फुलपाखराचं गाव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाईल.
आता माझी सिंधुरत्नाची बैठक आहे. आमचे सिंधुरत्नाचे खरं तर कलेक्टर साहेब हे पद्धतीचे सचिव आहेत आणि पद्धतीचा अध्यक्ष आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आज एक चांगला योगा आहे की आणि ही तुमच्या देवीची कृपा आहे, ही तुमची देवांची कृपा आहे की पारपोटीहून इथून गेल्यानंतर माझी सिंधुरत्नाची मीटिंग सुद्धा आजच आहे 11 वाजता. 11 वाजता होती, आता थोडीशी उशीर आहे. परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो की आता 17 लोकांनी आपल्या घरांची नोंद ही बेड अँड ब्रेकफास्ट म्हणजे निवारी न्यास योजनेसाठी केलेली आहे. तर तुम्हाला वर्षभर कशा रीतीने व्यवसाय मिळत राहील हे आम्हाला बघितलं पाहिजे. आणि 17 पुरती ही संख्या मर्यादित राहता कामा नये. तर नाही तर तुम्ही व्यवसाय तुम्ही दोघांनी मिळून एक मीटिंग घ्या. प्रत्येक वेळेला मी आलं पाहिजे असं नाही. मला खूप कामं असतात, महाराष्ट्रामध्ये फिरायला लागतं. त्यामुळे माझ्या घरी आलेले आहेत. रोज सकाळी 100-200 लोक नुसती माझ्या घरी बसलेली असतात. बघा, आपल्याला विकास करायचा आहे. आणि मी सर्वात सांगितलेलं आहे की येत्या 6 महिन्यामध्ये जेवढ्या घोषणा मी केल्या होत्या सगळ्या घोषणांची पूर्तता मी करणार आहे. तुमच्या शेजारी शिरशिंगे गाव आहे. शिरशिंगे गावामध्ये दरड कोसळलेली होती आणि गोटवेवाडी नावाचा अतिशय सुंदर त्या ठिकाणी वाडी आहे. आणि या गोटवेवाडीची तुलना काश्मीरमधल्या जी शेतं असतात त्याच्याशी करता येईल. जसा तुमचा विकास होणार तसा गोटवेवाडीचा सुद्धा विकास होणार. या ठिकाणी तुम्ही एक लोकांची यादी काढा. आता तुमच्याकडून येताना वाटेत शिरोडकर साहेबांची बाग आहे, तिथं वनपर्यटन होऊ शकतं. तुमची जी सुंदर अशी या गावामधली वस्ती आहे, या वस्तीमध्ये तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्ही सगळा गाव एकत्र येणार आणि आम्ही फुलपाखराचा गाव म्हणून या ठिकाणी विकसित करणार. कारण हे फुलपाखर कुठे असू शकतात? फुलपाखरं ज्या ठिकाणी ज्या झाडांवर फुलपाखरं येतात अशी झाडं आधी तिथं असायला लागतात. त्याला इंग्रजीमध्ये होस्ट प्लांट असं म्हणतात. आणि ही होस्ट प्लांट सगळ्यात जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये पारकोलीला आहे. आता अतिशय महत्वाची गोष्ट जी आपल्याला पालकमंत्र्यांनी सांगितली की इतर ठिकाणी आपल्याला आर्टिफिशियली क्रिएट करता येतं. परंतु या गावाचं वैशिष्ट्य आहे की हे गाव आंबोलीला जोडलेलं आहे आणि आंबोलीला सुद्धा एवढ्याच प्रमाणामध्ये फुलपाखरं येतात. म्हणून फुलपाखरांचं एक गार्डन हे आंबोलीला विकसित केलेलं आहे. परंतु ते गार्डन आर्टिफिशियल आहे. तिथं आम्ही आणून होस्ट प्लांट लावलेली आहे. मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की केरळ फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट आपला करार खरं तर पूर्वीच्या वेळेपुणे मी स्वतः तिथं जाऊन आलो. हा करार करण्यासाठी KFRIचे लोक इथं आले, परंतु प्रत्यक्षात हे होऊ शकलं नाही. आपण पहिलं काम करा, आपण केरळला व्हिजिट करा, KFRIच्या लोकांना इथं बोलवून घ्या आणि पाठवून आणि आंबोलीचं वन उद्यान हे नॅशनल वन उद्यान असलं पाहिजे. जिथं तुम्हाला संशोधन करायला लागतं त्या सगळ्या फॅसिलिटीज आंबोलीला असतील. तुम्हाला नवीन फुलपाखरांचं संवर्धन करायला लागलं त्याच्या ज्या लॅब्स असतील त्या आंबोलीला असतील. परंतु ही सगळी फुलपाखरं येणार कुठे शेवटी पारकोलीला आहे. कारण काय की तुम्ही निसर्ग आहे. तुम्हाला तुमच्या गावाची अजून किंमत समजलेली नाही आहे. काश्मीरमध्ये जशा नद्या येतात तशा नद्या तुमच्या गावामध्ये आहे. आंबोलीला जो धबधबा आहे तो सुद्धा पारकोली गावामधला आहे. त्याचं जे पाणी वाहत आहे ते पारकोली गावामधून येतं. परंतु इथं कुठलाही वाद होता का नाही. मी तुम्हाला नेहमीच सांगितलेलं आहे, मला प्रेमाने जग दिली पाहिजे. ज्या ठिकाणी वाद असतो तिथे पर्यटक कधीच येत नाही. सगळ्यात जास्त पर्यटक गोव्याला काय येतात? गोव्याला आजच्या इतिहासामध्ये एकही दंगल गोव्यामध्ये झालेली नाही. आपलं प्रेम, आपली एकी ही तुम्हाला जगाच्या पातळीवर घेऊन जाईल, परंतु ती एकी राखली पाहिजे. आज एक लक्षात घ्या की मी नवरात्रीला इथं आलेलो आहे. नवरात्रीला इथं आल्यानंतर पुढच्या एका दिवसामध्ये सगळी जी शारीरिक शक्तिपीठ आहे सगळ्यांचं मी दर्शन घेणार आहे. आणि त्या दर्शन घेत असताना तुमच्यासाठी मी प्रार्थना सुद्धा करणार आहे. एक लक्षात ठेवा, देवीचं नाव घेऊन चालत नाही, देवीची सेवा करायला लागते. अनेक वर्ष महालक्ष्मीचं मंदिर जे प्रमुख शक्तिपीठ आहे महाराष्ट्रातलं, त्या महालक्ष्मीच्या देवळामध्ये लोकांना टॉयलेट सुद्धा नव्हतं. मी आल्यानंतर तिथल्या सगळी ऑफिसेस आहेत ती खाली केली. त्यामध्ये MPDCचं ऑफिस असेल तर एका स्टॉलमध्ये MPDCचं ऑफिस होतं. ते ऑफिस तिथल्या जुन्या राजवाड्यामध्ये गेलं. तिथं एवढे सुंदर राजवाडे आहेत, कोणाला त्याची किंमत नव्हती. आम्हाला राजवाड्याची किंमत कळते कारण आम्ही पर्यटन क्षेत्रामध्ये राहतो. तिथली जी पागा नावाची इमारत आहे राजवाड्याची
ती आम्ही खाली करून घेतली. उद्या तिथं भक्त राहायला लागतील. भक्तांना जायला टॉयलेट्स नव्हत्या, भक्तांना जायला टॉयलेट्स बांधल्या. त्या ठिकाणी कपडे बदलण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी सगळ्या सुविधा केल्या. नवीन इलेक्ट्रिकल सिस्टीम केली. त्या ठिकाणी जुना राजवाडा ते नवीन राजवाडा हे ते स्ट्रिक्ट केला. हे सगळं तुमच्याकडे करणं शक्य आहे. त्या काळामध्ये आपली उन्हाळी राजधानी आंबोली होती आणि पारकोलीमधून आंबोलीला जायला पाऊलवाट होती. ती पाऊलवाट आपल्याला दुरुस्त करायची आहे. इथं आलेला पर्यटक त्या मार्गाने धबधब्यावर गेला पाहिजे आंबोलीच्या. त्या दिवशी पारकोलीचं महत्व हे जगाला समजू शकेल. आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपलं एक वैशिष्ट्य असं आहे की श्रीलंकेनंतर सिंधुदुर्ग हा एकमेव जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही 45 मिनिटांमध्ये समुद्र किनाऱ्यापासून हिल स्टेशनपर्यंत पोहोचू शकता. म्हणजे तुम्ही जर शिरोड्याला असला तर शिरोड्यापासून आंबोलीपर्यंत 1 तासाच्या आत तुम्ही पोहोचू शकता. ही जगामध्ये दुसरीकडे कुठेही नाही आहे. आणि म्हणून आपली किंमत आपल्याला कळली पाहिजे. हा संपूर्ण परिसर आपले आदरणीय पालकमंत्री साहेब आहेत, त्यांनी उत्कृष्ट असा एक ॲक्वेरियम केलेला आहे केसरी भागामध्ये. तर केसरी आहे, पारकोली आहे, शिरशिंगे आहे, वेरले आहे, कलंबिस्त आहे, आंबोली आहे, चौकुळ आहे, गेळे आहे. हे संपूर्ण एक टुरिझम सर्किट बनलं पाहिजे. हे जर टुरिझम सर्किट बनलं तर वर्षभर तिथे लोक येऊ शकतील. या टुरिझम सर्किटला कोल्हापूर बरोबर जोडलं पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या 2 राजधानींपैकी एक राजधानी ही कोल्हापूर आहे आणि दुसरी राजधानी ही सातारा आहे. अनेक लोकांना ह्या गोष्टीचा विसर पडतो. छत्रपतींची राजधानी कुठली तर लोक रायगड म्हणूनच सांगतात. रायगडमध्ये छत्रपतींचा राज्याभिषेक झाला. छत्रपती असताना रायगड ही त्यांची राजधानी होती. परंतु छत्रपतींच्या कुटुंबियांनी ज्या वेळेला रायगड सोडलं आणि ते खाली उतरले त्यावेळेला कोल्हापूर ही राजधानी ताराराणींनी त्या ठिकाणी वसवली. आपल्या सर्वांना आदरणीय असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांना ज्या वेळेला औरंगजेबने कारस्थान करून ताब्यामध्ये घेतलं त्यावेळेला हे राज्य संपलं की काय, छत्रपतींचं स्वराज्याचं स्वप्न भंग झालं की काय, हे हिंदवी स्वराज्य संपतं की काय अशी शंका ज्यावेळेला निर्माण झाली त्यावेळेला ताराराणींनी कोल्हापूरची स्थापना केली. आणि अनेक जे शूर सरदार आहेत त्याच्यामध्ये संताजी धनाजी ही नावं तुम्ही इतिहासामध्ये ऐकलेली आहे. परंतु संताजी धनाजी हे कोल्हापूर जिल्ह्यामधले आणि छत्रपतींचे शूर सरदार होते. आणि म्हणून असं म्हटलं जायचं की मुघलांना ते घोडे जर पाण्यामध्ये पाणी प्यायला गेले तरी त्याच्यामध्ये त्यांना संताजी धनाजी दिसायचे. त्या संताजी धनाजींची जी स्मृतीस्थळ आहे त्याच्यासाठी कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून पैसे दिलेले आहेत. ज्या पन्हाळ्याच्या पावन खिंडीमध्ये बाजी प्रभूने त्या ठिकाणी देवाची बाजी लावली आणि छत्रपतींना सुखरूप त्या ठिकाणी पोचवलं, त्या बाजी प्रभूंच्या त्या जी पवन खिंड आहे त्याच्यासाठी पैसे दिलेले आहेत, तिथल्या निवारासाठी पैसे दिलेले आहेत. शेवटी हे आपलं वैभव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती हे आपलं वैभव आहे. तसंच आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सावंतवाडी संस्थान हे वेगळं होते. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्थानाचा भाग नव्हता आणि त्याच्यामुळे पोर्तुगीजांबरोबर जो सावंतवाडीचा करार झाला त्या करारामुळे केवळ छत्रपतींची सेना गोव्यामध्ये जाऊन त्यांनी गोवा जिंकलं नाही, नाहीतर गोवा जिंकणं हे त्यांच्या डाव्या हाताचा खेळ होता. परंतु छत्रपती शिवाजी महाराज इथल्या पारगड किल्ल्यावर आलेले होते जे चंदगड तालुक्यामध्ये आहे आणि तिथून त्यांनी गोव्याची पाहणी केलेली होती. आणि ते दरारा त्यांचा होता पोर्तुगीजांवर की त्याच्यामुळे कधीही पोर्तुगीजांची हिंमत नाही झाली की त्या ठिकाणी काही आपण चुकीचं केलं तर छत्रपतींच्या फौजा आपल्याला संपवतील हा त्यांना विश्वास होता. आणि म्हणून सावंतवाडी संस्थानचा जो इतिहास आहे तो सावंतवाडीचा संस्थानचा इतिहास हा इतिहास गड किल्ल्यांमध्ये आहे. सावंतवाडीवर ज्यावेळेला आक्रमण झालं होतं त्यावेळेला मनोहर मनसंतोष गडावर सावंतवाडीचं जे रॉयल फॅमिली आहे जे आमचे राजे साहेबांचे कुटुंबीय आहे ते त्यांना त्या ठिकाणी ते गेलेले होते आणि त्यांचं रक्षण करण्याचं काम हे इथले जे कलंबिस्त आहे, वेर्ले आहे, पारकोली आहे, चौकुळ आहे, आंबोली आहे यांना सैन्याची परंपरा काय आहे तर त्या सैन्याच्या परंपरेमागे सावंतवाडी संस्थांचा इतिहास दडलेला आहे. आणि म्हणून ज्याला महात्मा गांधी आजारी होते त्याला 3 महिने
स्टेट गेस्ट म्हणून ते आंबोलीच्या राजवाड्यामध्ये होते. ह्या सगळ्या सावंतवाडी संस्थांचा इतिहास आहे. तो इतिहास पुन्हा एकदा जिवंत झाला पाहिजे. तर मग ती जी पाऊलवाट ती त्या काळामध्ये संस्थांनी बांधली, ती पाऊलवाट लोकांना बघायला मिळाली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. सध्या राजकारण म्हणजे व्यवसाय झालाय. राजकारणातून पैसे कमावणं आणि त्यातून मोठं होणं हे युवकांना शिकवलं जातं. मात्र ही आपली सावंतवाडीची संस्कृती नाही असं विधान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. फुलपाखरू महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये संदेश दिला जायचा त्या काळामध्ये. हे सगळं आपल्याला पुन्हा जिवंत करायचं आहे आणि ते ज्यावेळेला जिवंत होईल त्यावेळेला सावंतवाडी हे सगळ्यात चांगलं सर्किट बनेल. आणि म्हणून काही लोक माझ्याकडे आलेली होती आणि त्यांनी सावंतवाडीची वेबसाईट आता ओपन केलेली आहे. याच्यामध्ये हा इतिहास जिवंत करत असताना सावंतवाडीची त्या वेळेचं जे जे वैभव होतं, जसं मी कोल्हापूरला गेल्यानंतर सांगितलेलं होतं की कोल्हापूरचं वैभव पुन्हा एकदा जिवंत झालं पाहिजे. जिवंत म्हणजे जे जिवंत आहे त्याची सोन्याची झळावी पुन्हा एकदा त्याला आली पाहिजे. मैसूरचा दसरा सगळ्यांना माहिती आहे, परंतु कोल्हापूरचा दसरा महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा माहिती नव्हता. हा दसरा गेल्या वर्षीपासून आम्ही त्याला राज्याचा महोत्सव म्हणून दर्जा दिलेला आहे. दरवर्षी त्या ठिकाणी आता दसरा हा त्या दिमाखाने साजरा होईल. परंतु अशीच परंपरा सावंतवाडी संस्थांना सुद्धा आहे. अनेक लोकांना माहिती आहे की शाही जो आपण हे करतो, ज्यावेळेला आपण सोनं लुटतो ते ओटवण्याला लुटलं जातं आणि ही सावंतवाडी संस्थांची परंपरा आहे. सावंतवाडी संस्थांचं देव हा श्रीदेव रवळनाथ आहे आणि त्याचे दागिने जे असतात ते कोल्हापूरच्या ट्रेजरीमध्ये असतात. आणि त्यावेळेला ज्याला सोना लुटायचं असतं दसऱ्याला त्यावेळेला तिथून ते दागिने उठवण्याला येतात आणि त्या ठिकाणी जसं आपण कोल्हापूरचा दसरा सगळ्या जगासमोर आणला तसा सावंतवाडीचा दसरा सुद्धा उठवण्याला साजरा होतो. हे अनेक लोकांना माहिती नाहीये. ही परंपरा पुन्हा एकदा आपण ज्यावेळेला जाहिरात करू तर लोकांना कळणार की हा शाही दसरा आहे. आणि म्हणून तुम्हाला माहिती आहे की तुमच्यापैकी अनेक लोक हे आपल्याला जसं बापूसाहेबांचं नाव आहे तसं शिवरामराजे भोसलेंचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक गावामध्ये ते ओपन जीपने जायचे. अनेक वेळेला त्यांनी मला बरोबर घेऊन गेलेले आहेत आपल्या जीपमध्ये. आणि पुनाजी दादा होते इथे राहून, ते पुनाजी दादा आमच्याबरोबर यायचे. ही जुनी आपली परंपरा आहे. या ठिकाणी भरत गावडे चौगुलचे ज्यावेळेला सरपंच होते त्यावेळेला त्यांनी या सगळ्या 40 गावांची संघटना बांधलेली होती. तुम्ही सगळे एकामेकाचे नातलग आहात. तुमचा विकास होत असताना सुद्धा एकत्रित तो विकास झाला पाहिजे. आमदार म्हणून माझ्यासारखा एखादा मनुष्य आपला पारंपरिक व्यवसाय सोडून येईल, प्रत्येक वेळेला येणार नाहीत लोक सोडून. आता राजकारण म्हणजे व्यवसाय झालेला आहे. राजकारणामधून पैसे कमवणे आणि त्याच्यातून मोठं होणं अनेक तरुण मुलांना शिकवलं जातं, जी आपली संस्कृती नाही, जी सावंतवाडीची संस्कृती नाही. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की पुढच्या 6 महिन्यामध्ये जर मला सावंतवाडी संस्थांमधली प्रत्येक आठवण जागृत ठेवायची असेल तर तुम्ही सगळ्या नागरिकांनी एकत्र आलं पाहिजे. तुमची ही चळवळ बनली पाहिजे. ज्या ठिकाणी फुलपाखरं जातात तिथं फुलपाखराच्या आकाराचं एक ग्रीन गेट बांधायचं. परंतु जागा कोणाची आहे? जागा तुमच्या लोकांची आहे, तुमची ग्रामस्थांची आहे. तुम्ही म्हटलं पाहिजे की गावासाठी ही जागा आम्ही देतो. शासनाने तिथं छान असं फुलपाखराचं हे तयार करावी प्रतिकृती आणि त्याच्यावर उभं राहून लोकांनी फुलपाखरं बघावी. लोक जर प्रत्येक त्या झाडाजवळ जायला लागले तर ती झाडं टिकू शकणार नाही. म्हणून तुम्हाला निसर्गाचं संवर्धन कसं करायचं याच्यासाठी तुम्ही एक
टीम तयार करा. तुमच्या गावामध्ये जी 12वीच्या पुढे शिकलेली मुलं आहेत त्यांना घेऊन आप उनको एक गाइड का ट्रेनिंग दीजिए. वो गाइड का ट्रेनिंग इसलिए चाहिए कि जब लोग आते हैं यहाँ पे तो उन्होंने दिखाना चाहिए. जैसे हेमंत ओगले खुद जाते हैं या तो काका भी से जाते हैं और वो उनको बोलते हैं कि ये बटरफ्लाई का नाम ये है. हाँ? तो ऐसा एक टीम आपको यहाँ पे बनाना पड़ेगा. संदेश जी, नुसतं भाजून गावाचा विकास होत नाही. तुम्ही माझ्याशी बांधला म्हणून फुलपाखराचं गाव पारपवलीला ताबडतोब झालं, हे लक्षात घ्या. परंतु जर सगळ्यांशी भांडत बसाल तर दीपक केसरकर तुमच्यावर असणार नाही. कारण मी माझे रेशमी वस्त्र खाली ठेवले आणि खालीचे वस्त्र घालतो. हे कशासाठी घालतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ती तिसऱ्या पिढीची आपली श्रीमंती आहे, पण मी कधी त्याचा गर्व केला नाही. माझं जीवन हे खरं तर तुमच्यासाठी आहे, परंतु तुम्ही वापर करून घेतला नाही आणि तुम्ही भांडत राहिला त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही एक 15-20 मुलं तयार करा. मी तुम्हाला लांबलचक भाषण का केलं पाहिजे तर तुम्हाला समजलं पाहिजे तिथं कोलगावला सातावळेकर म्हणून कुटुंबीय आहे. त्यांचे जे जावई आहेत त्या जावयांचं एक स्पाइस विलेज आहे कोंड्याला, त्याचं नाव सहकारी असं आहे. त्या एका स्पाइस विलेजमध्ये वर्षाला 65,000 पर्यटक जातात आणि एका पर्यटकाला तिथं एंट्री फी नुसती 700 रुपये आहे. आणि तिथं जी मुलं माहिती देतात वेगवेगळ्या झाडांची, त्या मुलांना दर महिन्याला नुसते 30,000 रुपयाची मिळतात. ही पर्यटनाची ताकद आहे. तुमची 10-12 मुलं, जी मुलं गाईड म्हणून काम करतील, फुलपाखरं दाखवणारी गाईड म्हणून, त्याने फुकट काम करायला नको. उनके लिए आप चार्ज लगाइए. वो चार्ज का जो पैसा है उसमें से कुछ पैसा कमेटी को जाएगा, कुछ पैसा उनको मिलेगा और ऐसे करके इको सिस्टम बनाना चाहिए. तो मैं हमेशा आगे बोल के जाऊंगा और उसका इम्प्लीमेंटेशन नहीं होगा तो उससे कुछ तैयार भी नहीं होगा. आप पहले दिए तो मुझे ऐसे मिले हैं कि जिन्होंने कुछ काम किया, इसलिए मैं आपका अभिनंदन करता हूँ. तो पहिले DFO आहे, एका DFOला त्यांनी दिलेले मी 4 कोटी रुपये परत पाठवलेले आहे. आणि हे असे DFO आहेत की ज्यांना पैसे नाही दिले तरी पण त्यांनी धबधब्यावर जाणारे रस्ते तयार केले, पैसे नंतर मागितले. म्हणून कलेक्टर साहेब जास्तीत जास्त पैसे यांना दिले पाहिजे. मग तर वन उद्यान असून दे, पारपोलीचं फुलपाखराचं गाव असून दे, केसरीसारखं एक सुंदर ज्या ठिकाणी सावंतवाडीची योजना 150 वर्षापूर्वीची आहे. नुसती ती योजना बघायलाच पर्यटक येतील. परंतु आज मी घोषित करतो की तुम्ही या पर्यटनामध्ये जर भाग घेणार असाल आणि महिलांच्या नावाने ते करणार असाल तर तुम्हाला 30% सबसिडी ही सिंधुरत्नाच्या वतीने दिली जाईल. आदरणीय राणे साहेबांची जी योजना आहे ज्याच्यामध्ये 30% सबसिडी ही त्यांच्या योजनेच्या माध्यमातून दिली जाते, 30 ते 25% सबसिडी, ती सबसिडी तुम्ही घ्या. तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त जर लोन घ्यायला लागलं बँकेकडून तर त्याचे व्याज सुद्धा हे आम्ही सिंधुरत्नामधून देऊ शकतो. त्याच्यासाठी कोकण ग्रामीण पर्यटन नावाची योजना आहे. परंतु एकत्र बसा, ठरवा की या ठिकाणी किती उडण तुम्ही घरं करायची ठरवली तर किती उडण चॅलेंज पाहिजे. तुम्ही या ठिकाणी चिऱ्याची घरं करायची ठरवली तर त्याला किती रुपये लागणार है. यहाँ पे मड हाउसेस भी हो सकती है. हमेशा ऐसे नहीं है कि जो कॉस्टली चीज है उसमें ही रहने के लिए लोग आते हैं, लेकिन ऐसे वाले घर लोगों की ओनरशिप के होने चाहिए. उसके लिए हम लोग उनको लोन भी देंगे, उसके लिए हम उनको इंटरेस्ट भी उनका हम पे करेंगे, लेकिन कुछ तो बनना चाहिए जो सेल्फ सस्टेनिंग है. तो आज जब आप आएंगे तो ये सब स्कीम लेके आएंगे. मी तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की हे राज्य का बदललं तुम्ही समजून घेतलं पाहिजे की ज्या राज्यामध्ये एकही मीटिंग कोकणासाठी होऊ शकली नाही ही वस्तुस्थिती आहे. आंबोलीचा जो हे आहे, आंबोलीचा कबलादार प्रश्न आहे, त्याला मुख्यमंत्र्यांचा स्टे होता, 2.5 वर्षामध्ये तो स्टे उठू शकला नाही. शेवटी आमचं राजकारण हे जनतेसाठी असतं. मला आमदार म्हणून काय गाड्या घ्यायच्या नाहीत. आमच्या घरामध्ये 10 गाड्या माझे वडील असल्यापासून उभ्या असतात. हे जनतेसाठी घडलं पाहिजे तर उठाव करायला लागतो आणि हा उठाव केला आणि जर कोणी बदनामी करत असेल तर त्यांच्या आपण समजून घेतलं पाहिजे की हा उठाव कशासाठी होऊ शकतो. माझी जर चांदा ते बांधा योजना रद्द होऊ शकते आणि मुख्यमंत्री त्याला एका शब्दाने सुद्धा म्हणणार नाही की ही योजना बंद करू नका तर त्याला उठाव करायला लागतो. तो माझ्यासाठी नाही नसतो. चांदा जाऊन ते बांधाचा 1 पैसा माझ्या घरी गेलेला नाही आहे. गरीब मच्छीमारांच्या घरी गेला.
गरीब महिलांच्या घरी गेला आणि त्यांचा तो अधिकार आहे. आणि म्हणून समजून घ्या की सिंधुरत्न महाराष्ट्रातली एकमेव अशी योजना आहे की ज्याच्यामध्ये आपण व्यक्तिगत लाभ देऊ शकतो आणि हा व्यक्तिगत लाभ तुमच्यापैकी प्रत्येकाच्या घरी पोहोचला पाहिजे. इथं जर फुलपाखराचं गाव होत असेल तर तुम्ही महिला बचत गटांची मीटिंग घ्या. त्याच्यामध्ये आमची फ्री रेंजिंग बर्ड नावाची स्कीम आहे. लोक आले, आता नवरात्रीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नॉनव्हेज खात नाही पण लोक आले आणि त्यांना समजा अंड्याचं ऑमलेट करून द्यायचं असेल आणि ते जर फ्री रेंजिंग बर्डचं असेल तर मी मुंबईमध्ये ज्याला राहतो आणि फ्री रेंजिंग तो जर अंड मला विकत घ्यायचं असेल तर 120 रुपयाला 6 अंडे मिळतात. एरवी बाजारामध्ये 5 रुपयाला एक अंडा मिळतं. मग ती फ्री रेंजिंगची वो जो एग रहेगा वो एक आने वाले पर्यटक को देना चाहिए. आप एक पर्यटक कितने बच्चे देखिए, उसमें मैं आपको दूसरा आदमी भेज देता हूँ जो यहाँ पे हेल्थ स्पा बनाएगा. तो उसके लिए त्याचे एक लक्षात घ्या की मी किती जरी लोक इथं पाठवली तरी तुम्हाला हे करायचं आहे, तुमच्या मालकीचं ते असलं पाहिजे. हेल्थ स्पा असलं तर ते तुमच्या मालकीचं असलं पाहिजे. असं एक मॉडेल बनवून दाखवा पारपोली गावामध्ये की लोकांनी म्हटलं पाहिजे. अमूलचा विकास कसा झाला, लोक एकत्र आले आणि अमूल आईस्क्रीम तयार झालं, अमूलचं दूध तयार झालं. तसं तुम्हाला जर गायी घ्यायच्या असतील तर ह्या गायी सुद्धा शासनाच्या वतीने 75% सबसिडीने तुम्हाला दिल्या जातील. परंतु देशी गायी घ्या. देशी गायीचं दूध इथं आपल्याला प्यायला मिळतं. या ठिकाणी अशा तऱ्हेच्या कोंबड्या हे केल्या जातात की ज्या पूर्णपणे ऑर्गॅनिक याच्यावर तयार केल्या जातात. असं जर वाटलं तर तुमच्याकडे राहायला लोक येणार, 4-4, 6-6 दिवस राहायला लोक येणार. आणि म्हणून हे काय मी तुमच्याकडे भाषण द्यायला म्हणून आलो नाही. याच्यामधून क्रांती घडली पाहिजे, याच्यामधून पारपोली गाव घडला पाहिजे. आणि ते जर पैसे मी द्यायचं तुम्हाला कबूल करत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक मीटिंग घ्यायची आहे. मीटिंग घेऊन गावाची एकी करायची आहे आणि ही गावाची एकी करून तुमच्या गावाचा विकास आराखडा तयार करायचा आहे. त्याला लागणारे 100% पैसे हे तुम्हाला दिले जातील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अपघातानं पालकमंत्री असलो तरी मी सिंधुदुर्ग सुपुत्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी जे काय लागेल ते निश्चितच पालकमंत्री या नात्याने करेल असा विश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. फुलपाखरू महोत्सवात ते बोलत होते. पाहूयात. खरं तर गावात आल्यानंतर दीपकभाई लक्षात येतं राजकारण काय असतं. गावात आल्यानंतर लक्षात येतं की गावातील छोटे कार्यकर्ते जे आहेत ते छोटे कार्यकर्ते त्यांच्यासाठी, त्यांच्या नेत्यांसाठी कशा पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम करत असतात आणि हे प्रत्येक क्षणाला लक्षात येतं. खरं तर मी अपघाताने झालेला जरी पालकमंत्री असलो तरीसुद्धा सिंधुदुर्गाचा एक सुपुत्र आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्गासाठी जे आवश्यक आहे ते करण्याची एक फार मनापासून नेहमीच इच्छा राहिली आणि त्यामुळे ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सर्व करत असताना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या एक मूळ तत्वांवरती 2014 पासून आजपर्यंत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सातत्याने झटत राहिले. कोणतंही राजकारण न करता गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून मग 14 वित्त आयोगाचे पैसे हे डायरेक्ट ग्रामपंचायतीला गेले पाहिजे हा मूळ विचार त्यांनी सर्वसामान्य देशामध्ये हा रुजवला आणि त्या दृष्टिकोनातून अंमलबजावणी करायला सुरुवात केली. मी फक्त या निमित्ताने एवढंच सांगेन की हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून
आदरणीय दीपकबाईंनी सुद्धा सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं योगदान हे फार मोठं आहे. खरं पाहिलं तर या सगळ्या योजना आणि या योजनांच्या माध्यमातून रोजगाराची एक निर्मिती करण्याचं एक वेगळ्या पद्धतीनं त्यांनी एक आराखडा तयार केला आहे. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. आदरणीय नारायण राणे साहेबांनी सुद्धा MSEBच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे असणाऱ्या खात्याच्या माध्यमातून एक सर्वसामान्य सिंधुदुर्ग आणि कोकणासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न करतात. आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सुद्धा विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने 12 बलुतेदारांना एक संधी कशी प्राप्त होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करण्याचं काम केलं. यामध्ये मी फक्त एवढाच विचार करण्याचा प्रयत्न केला की मी कोकणाचा सुपुत्र म्हणून, मी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून मला कोकणासाठी काय करता येऊ शकतं, म्हणून मग सिंधुदुर्ग असेल कोकणामध्ये भरभरून निधी देण्याचं काम करण्यात आलं. आणि त्यामध्ये आज मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की या तारपोली गावामध्ये मी या माध्यमातून काय निधी देऊ शकलो तर 80 लाख रुपयापर्यंतचा निधी हा या तारपोली गावामध्ये छोट्याशा गावामध्ये देऊ शकलो. त्यामध्ये 50 लाखाचे 2 साखव, त्याचबरोबर 35 लाखाचं जवळजवळ एक समाज मंदिर, एक ओपन जिम 10 लाखाची, 10 लाखाचं जाधववाडीमधला असणाऱ्या रस्ता आणि 6 लाख रुपये शाळा दुरुस्तीसाठी. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न केला की या सगळ्या गोष्टींमध्ये इथे असणारे सर्व लोकप्रतिनिधी, इथे असणारे सर्व ग्रामपंचायतीचे सर्व छोटे छोटे सदस्य यांच्या प्रत्येकाच्या मागण्या या भरपूर असतात. परंतु जे पॉसिबल आहे, जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचं काम हे प्रामाणिकपणे पालकमंत्री म्हणून आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून करण्याचं काम केलं. आज हा जो महोत्सव आपण या ठिकाणी सुरू केला किंवा या सगळ्याला मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतोच. परंतु हा सीझन वाईज न होता याला कुठेतरी कायमस्वरूपी इथे फुलपाखरं कशी येतील, कारण मी माझ्या शहरामध्ये सुद्धा, डोंबिवली शहरामध्ये सुद्धा असं एक फुलपाखरूंचं उद्यान करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु काही सीझन्समध्ये, कारण शहर असल्यामुळे जैविकता तिथे उपलब्ध होत नाही आणि म्हणून मग काही अंशी काही ठिकाणी काही बंदिस्त अशी फुलपाखरांची उद्यानं तयार करण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु आता सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिले की असे बंदिस्त ठेवू नये, त्यामुळे तीही फार मोठी अडचण निर्माण झाली. परंतु तरीसुद्धा काही फुलपाखरू प्रेमी आहेत, त्याच्यामध्ये अभ्यासक म्हणून बरेच जण काम करतात आणि त्यांनी सर्वांनी एक विचार केला आहे की ज्या ठिकाणी मड आहे, म्हणजे ज्या ठिकाणी चिखल आहे किंवा अशा काही व्यवस्था त्या ठिकाणी उभ्या राहिल्या तर त्या ठिकाणी फुलपाखरांची निर्मिती आणि फुलपाखरं मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होत राहतात. तर त्यासाठी काय करता येऊ शकतं, मी नक्कीच आदरणीय दीपकजी असतील, आम्ही सर्वजण हे गाव आणि या गावात जवळचा असणारा परिसर या दृष्टिकोनातून पर्यटनाच्या एका वेगळी दिशा घेऊन पुढे येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. एवढा चांगला कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला मला यायचंच होतं आणि म्हणून मग मी इथे आलो. थोडासा प्रोटोकॉल बाजूला ठेवून मला पुन्हा 12:30चं फ्लाईट आहे आणि आमच्याकडे असणारी नवरात्र संध्याकाळच्या आरतीला पोचायचं आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करून या कार्यक्रमामध्ये पुढील सर्व सूत्र आदरणीय दीपकजी सांभाळतील, त्यांची मी परवानगीच घेतली आहे की मी येईन, मी कार्यक्रमाला एवढंच फक्त आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा गावातील तरुणांनी ही जैविकता कशी राखली जाईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला,
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 322540 आणि 9423 750944. फुलपाखरांचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पारपोली गावात 20 ते 23 ऑक्टोबर दरम्यान फुलपाखरू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवाचं आयोजन सावंतवाडी वन विभाग आणि पारपोली संयुक्त वनव्यवस्थापन समिती यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते या महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. सह्याद्री पर्वत रांगेतील आंबोली घाटाच्या पायथ्याशी असलेलं पारपोली गाव इथले दाट जंगल, धबधबा, अप्रतिम सृष्टी सौंदर्य, दुर्मिळ वन्यजीव, जैवविविधता, डोंगरे, दर्या इत्यादी मुले या गावाला पर्यटनदृष्ट्या मोठा वाव आहे. फुलपाखरू म्हटले की अगदी लहान मुलापासून थोडा मोठ्यापर्यंत आवडणारा सजीव आहे. राज्यातील सर्वाधिक फुलपाखरे आणि अनेक दुर्मिळ प्रजाती या पारपोली भागात आढळून येत आहे. या गावातून फुलपाखरांच्या 180हून जास्त प्रजाती इथे आढळतात. आज हा महोत्सव या ठिकाणी सुरू करताना की सकाळी आल्यानंतर जी माहिती घेतली तर या अनुषंगाने ह्या सिंधुदुर्ग जिल्हा हा जैवविविधतेनं नसलेला आहे, भरलेला आहे. जर आपण पश्चिमेच्या बाजूला बघितलं तर तिकडे आपल्याला समुद्र व सागरी आपले पर्यटन करू शकतो. तसंच पूर्व भागात बघितलं किंवा दक्षिण भागात बघितलं या ठिकाणी तर जैवविविधते नसलेला आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा जैवविविधतेने सागरी ह्या अशा वेगवेगळ्या दृष्टीने नसलेला जिल्हा आहे. आणि ह्या पारपोली गावामध्ये हा जो महोत्सव सुरू केलेला आहे आणि आजचा या ठिकाणी ग्रामस्थांचा जो उत्साह पाहिला, माझी त्यांना एकच विनंती आहे, आपल्याकडे जो पर्यटक येईल त्याच्यासाठी आपण पण एक चांगली पाऊल पुढे येऊन जेवढे पर्यटक आपल्याकडे येतील त्यांना आपण न्यारी निवास असेल किंवा जे त्यांना आपण सुविधा देऊ शकलो तेवढ्या द्याव्या, जेणेकरून असा महोत्सव आणि आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल. पारपोली गावच्या विकासासाठी भरीव निधी दिला असून येत्या काळात हे गाव जगभरात पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. खरं तर गावात आल्यानंतर दीपकभाई लक्षात येतं राजकारण काय असतं. गावात आल्यानंतर लक्षात येतं की गावातील छोटे कार्यकर्ते जे आहेत ते छोटे कार्यकर्ते त्यांच्यासाठी, त्यांच्या नेत्यांसाठी कशा पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम करत असतात आणि हे प्रत्येक क्षणाला लक्षात येतं. खरं तर मी अपघाताने झालेला जरी पालकमंत्री असलो तरीसुद्धा सिंधुदुर्गाचा एक सुपुत्र आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्गासाठी जे आवश्यक आहे ते करण्याची एक फार मनापासून नेहमीच इच्छा राहिली आणि त्यामुळे ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सर्व करत असताना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या एक मूळ तत्वांवरती 2014 पासून आजपर्यंत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सातत्याने झटत राहिले. कोणतंही राजकारण न करता गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून मग 14 वित्त आयोगाचे पैसे हे डायरेक्ट ग्रामपंचायतीला गेले पाहिजे हा मूळ विचार त्यांनी सर्वसामान्य देशामध्ये हा रुजवला आणि त्या दृष्टिकोनातून अंमलबजावणी करायला सुरुवात केली. मी फक्त या निमित्ताने एवढंच सांगेन
की हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय दीपकबाईंनी सुद्धा सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं योगदान हे फार मोठं आहे. खरं पाहिलं तर या सगळ्या योजना आणि या योजनांच्या माध्यमातून रोजगाराची एक निर्मिती करण्याचं एक वेगळ्या पद्धतीनं त्यांनी एक आराखडा तयार केला आहे. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. आदरणीय नारायण राणे साहेबांनी सुद्धा MSEBच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे असणाऱ्या खात्याच्या माध्यमातून एक सर्वसामान्य सिंधुदुर्ग आणि कोकणासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न करतात. आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सुद्धा विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने 12 बलुतेदारांना एक संधी कशी प्राप्त होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करण्याचं काम केलं. यामध्ये मी फक्त एवढाच विचार करण्याचा प्रयत्न केला की मी कोकणाचा सुपुत्र म्हणून, मी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून मला कोकणासाठी काय करता येऊ शकतं, म्हणून मग सिंधुदुर्ग असेल कोकणामध्ये भरभरून निधी देण्याचं काम करण्यात आलं. आणि त्यामध्ये आज मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की या तारपोली गावामध्ये मी या माध्यमातून काय निधी देऊ शकलो तर 80 लाख रुपयापर्यंतचा निधी हा या तारपोली गावामध्ये छोट्याशा गावामध्ये देऊ शकलो. त्यामध्ये 50 लाखाचे 2 साखव, त्याचबरोबर 35 लाखाचं जवळजवळ एक समाज मंदिर, एक ओपन जिम 10 लाखाची, 10 लाखाचं जाधववाडीमधला असणाऱ्या रस्ता आणि 6 लाख रुपये शाळा दुरुस्तीसाठी. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न केला की या सगळ्या गोष्टींमध्ये इथे असणारे सर्व लोकप्रतिनिधी, इथे असणारे सर्व ग्रामपंचायतीचे सर्व छोटे छोटे सदस्य यांच्या प्रत्येकाच्या मागण्या या भरपूर असतात. परंतु जे पॉसिबल आहे, जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचं काम हे प्रामाणिकपणे पालकमंत्री म्हणून आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून करण्याचं काम केलं. आज हा जो महोत्सव आपण या ठिकाणी सुरू केला किंवा या सगळ्याला मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतोच. परंतु हा सीझन वाईज न होता याला कुठेतरी कायमस्वरूपी इथे फुलपाखरं कशी येतील, कारण मी माझ्या शहरामध्ये सुद्धा, डोंबिवली शहरामध्ये सुद्धा असं एक फुलपाखरूंचं उद्यान करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु काही सीझन्समध्ये, कारण शहर असल्यामुळे जैविकता तिथे उपलब्ध होत नाही आणि म्हणून मग काही अंशी काही ठिकाणी काही बंदिस्त अशी फुलपाखरांची उद्यानं तयार करण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु आता सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिले की असे बंदिस्त ठेवू नये, त्यामुळे तीही फार मोठी अडचण निर्माण झाली. परंतु तरीसुद्धा काही फुलपाखरू प्रेमी आहेत, त्याच्यामध्ये अभ्यासक म्हणून बरेच जण काम करतात आणि त्यांनी सर्वांनी एक विचार केला की ज्या ठिकाणी मड आहे, म्हणजे ज्या ठिकाणी चिखल आहे किंवा अशा काही व्यवस्था त्या ठिकाणी उभ्या राहिल्या तर त्या ठिकाणी फुलपाखरांची निर्मिती आणि फुलपाखरं मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होत राहतात. तर त्यासाठी काय करता येऊ शकतं, मी नक्कीच आदरणीय दीपकजी असतील, आम्ही सर्वजण हे गाव आणि या गावात जवळचा असणारा परिसर या दृष्टिकोनातून पर्यटनाच्या एका वेगळी दिशा घेऊन पुढे येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. एवढा चांगला कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला मला यायचंच होतं आणि म्हणून मग मी इथे आलो. गावातील तरुणांनी ही जैविकता कशी राखली जाईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. पारपोली येथे फुलपाखरांच्या वाढीसाठी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण सूक्ष्म असं वातावरण तसंच फुलपाखरांचे अन्न असलेली विविध प्रकारची फुले उपलब्ध आहेत. त्यामुळे सुमारे 180हून अधिक विविध प्रकारची फुलपाखरे या गावात आढळतात. निसर्गप्रेमींसह पर्यटकांसाठी विविध प्रकारच्या फुलपाखरांचा अभ्यास करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. पारपोली गावातील पारंपरिक घरात राहण्यासह पारंपरिक खाद्य संस्कृतीचा आणि विविध पारंपरिक कला यांचा आस्वाद घेण्याची संधी देखील पर्यटकांना मिळणार आहे. सिंधुरत्न योजनेतून दीपक केसरकर यांनी पर्यटनासाठी विशेष योजनांची घोषणा केली. माझं जीवन हे खरं तर तुमच्यासाठी आहे, परंतु तुम्ही वापर करून घेतला नाही आणि तुम्ही भांडत राहिला त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही एक 15-20 मुलं तयार करा. मी तुम्हाला लांबलचक भाषण का केलं पाहिजे तर तुम्हाला समजलं पाहिजे की कोलगावला सातावळेकर म्हणून कुटुंबीय आहे, त्यांचे जे जावई आहेत त्या जावयांचं एक स्पाइस विलेज आहे कोंड्याला, त्याचं नाव सहकारी असं आहे. त्या एका स्पाइस विलेजमध्ये वर्षाला 65,000 पर्यटक जातात आणि एका पर्यटकाला तिथं एंट्री फी नुसती 700 रुपये आहे. आणि तिथे जी मुलं माहिती
माहिती देतात वेगवेगळ्या झाडांची, त्या मुलांना दर महिन्याला नुसते 30,000 रुपयाची मिळतात. ही पर्यटनाची ताकद आहे. तुमची 10-12 मुलं, जी मुलं गाईड म्हणून काम करतील, फुलपाखरं दाखवणारी गाईड म्हणून, त्याने फुकट काम करायला नको, उनके लिए आप चार्ज लगाइए. वो चार्ज का जो पैसा है उसमें से कुछ पैसा कमेटी को जाएगा, कुछ पैसा उनको मिलेगा, और ऐसे करके इको सिस्टम बनाना चाहिए. तो मैं हमेशा आके बोल के जाऊंगा और उसका इम्प्लीमेंटेशन नहीं होगा तो उससे कुछ तैयार भी नहीं होगा. आप पहले DFO उनके ऐसे मिले हैं कि जिन्होंने कुछ काम किया, इसलिए मैं आपका अभिनंदन करता हूँ. तो पहिले DFO आहे, एका DFOने त्यांनी दिलेले 4 कोटी रुपये परत पाठवलेले आहेत. आणि हे असे DFO आहेत की ज्यांना पैसे नाही दिले तरी पण त्यांनी धबधब्यावर जाणारे रस्ते तयार केले, पैसे नंतर मागितले. म्हणून कलेक्टर साहेब जास्तीत जास्त पैसे यांना दिले पाहिजे. मग त्याचं वन उद्यान असून दे, पारपोलीचं फुलपाखराचं गाव असून दे, केसरीसारखं एक सुंदर ज्या ठिकाणी सावंतवाडीची योजना 150 वर्षापूर्वीची आहे, नुसती ती योजना बघायलाच पर्यटक येतील. परंतु आज मी घोषित करतो की तुम्ही या पर्यटनामध्ये जर भाग घेणार असाल आणि महिलांच्या नावाने ते करणार असाल तर तुम्हाला 30% सबसिडी ही सिंधुरत्नाच्या वतीने दिली जाईल. आदरणीय राणे साहेबांची जी योजना आहे ज्याच्यामध्ये 30% सबसिडी ही त्यांच्या योजनेच्या माध्यमातून दिली जाते, 30 ते 25% सबसिडी, ती सबसिडी तुम्ही घ्या. तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त जर लोन घ्यायला लागलं बँकेकडून तर त्याचे व्याज सुद्धा हे आम्ही सिंधुरत्नामधून देऊ शकतो. त्याच्यासाठी कोकण ग्रामीण पर्यटन नावाची योजना आहे. परंतु एकत्र बसा, ठरवा की या ठिकाणी किती उडण तुम्ही घरं करायची ठरवली तर किती उडण चॅलेंज पाहिजे. तुम्ही या ठिकाणी चिऱ्याची घरं करायची ठरवली तर त्याला किती रुपये लागणार आहे. यहाँ पे मड हाउसेस भी हो सकती है. हमेशा ऐसे नहीं है कि जो कॉस्टली चीज है उसमें ही रहने के लिए लोग आते हैं, लेकिन ऐसे वाले घर लोगों के ओनरशिप के होने चाहिए. उसके लिए हम लोग उनको लोन भी देंगे, उसके लिए हम उनको इंटरेस्ट भी उनका हम पे करेंगे, लेकिन कुछ तो बनना चाहिए जो सेल्फ सस्टेनिंग है. तो आज जब आप आएंगे ये सब स्कीम लेके आएंगे. मी तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की हे राज्य का बदललं तुम्ही समजून घेतलं पाहिजे की ज्या राज्यामध्ये एकही मीटिंग कोकणासाठी होऊ शकली नाही ही वस्तुस्थिती आहे. आंबोलीचा जो हे आहे, आंबोलीचा कबलादार प्रश्न आहे, त्याला मुख्यमंत्र्यांचा स्टे होता, 2.5 वर्षामध्ये तो स्टे उठू शकला नाही. शेवटी आमचं राजकारण हे जनतेसाठी असतं. मला आमदार म्हणून काही गाड्या घ्यायच्या नाहीत, आमच्या घरामध्ये 10 गाड्या माझे वडील असल्यापासून उभ्या असतात. हे जनतेसाठी घडलं पाहिजे तर उठाव करायला लागतो. आणि हा उठाव केला आणि जर कोणी बदनामी करत असेल तर त्यांच्या आपण समजून घेतलं पाहिजे की हा उठाव कशासाठी होऊ शकतो. माझी जर चांदा ते बांधा योजना रद्द होऊ शकते आणि मुख्यमंत्री त्याला एका शब्दाने सुद्धा म्हणणार नाही की ही योजना बंद करू नका, तर त्यावेळेला उठाव करायला लागतो. तो माझ्यासाठी नसतो. चांदा जाऊन ते बांधाचा 1 पैसा माझ्या घरी गेलेला नाही आहे. गरीब मच्छीमारांच्या घरी गेला, गरीब महिलांच्या घरी गेला आणि त्यांचा तो अधिकार आहे. आणि म्हणून समजून घ्या की सिंधुरत्न महाराष्ट्रातली एकमेव अशी योजना आहे की ज्याच्यामध्ये आपण व्यक्तिगत लाभ घेऊ शकतो आणि हा व्यक्तिगत लाभ तुमच्यापैकी प्रत्येकाच्या घरी पोहोचला पाहिजे. इथं जर फुलपाखराचं गाव होत असेल तर तुम्ही महिला बचत गटांची मीटिंग घ्या. त्याच्यामध्ये आमची फ्री रेंजिंग बर्ड नावाची स्कीम आहे. लोक आली, आता नवरात्रीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नॉनव्हेज खात नाही पण लोक आली आणि त्यांना समजा अंड्याचं ऑमलेट करून द्यायचं असेल आणि ते जर फ्री रेंजिंग बर्डचं असेल तर मी मुंबईमध्ये ज्याला राहतो आणि फ्री रेंजिंग तो जर अंड मला विकत घ्यायचं असेल तर 120 रुपयाला 6 अंडे मिळतात. एरवी बाजारामध्ये 5 रुपयाला 1 अंडा मिळतं. मग ती फ्री रेंजिंगची वो जो एग रहेगा वो एक आने वाले पर्यटक को देना चाहिए. आप एक पर्यटक कितने बढ़ते हुए देखिए, उसमें मैं आपको दूसरा आदमी भेज देता हूँ जो यहाँ पे हेल्थ स्पा बनाएगा. तो उसके लिए त्याचे एक लक्षात घ्या की मी किती जरी लोक इथं पाठवली तरी तुम्हाला हे करायचं आहे, तुमच्या मालकीचं ते असलं पाहिजे. हेल्थ स्पा असलं तर ते तुमच्या मालकीचं असलं पाहिजे. असं एक मॉडेल बनवून दाखवा पारपोली गावामध्ये की लोकांनी म्हटलं पाहिजे अमूलचा विकास कसा झाला, लोक एकत्र आले आणि अमूल आईस्क्रीम तयार झालं, अमूलचं दूध तयार झालं. तसं तुम्हाला जर गाई घ्यायच्या असतील
तर ह्या गायी सुद्धा शासनाच्या वतीने 75% सबसिडीने तुम्हाला दिल्या जातील. परंतु देशी गायी घ्या, देशी गायीचं दूध इथं आपल्याला प्यायला मिळतं. या ठिकाणी अशा तऱ्हेच्या कोंबड्या हे केल्या जातात की ज्या पूर्णपणे ऑर्गॅनिक याच्यावर तयार केल्या जातात. असं जर वाटलं तर तुमच्याकडे राहायला लोक येणार, 4-4, 6-6 दिवस राहायला लोक येणार. आणि म्हणून हे काय मी तुमच्याकडे भाषण द्यायला म्हणून आलो नाही. याच्यामधून क्रांती घडली पाहिजे, याच्यामधून पारपोलिक गाव घडला पाहिजे. आणि ते जर पैसे मी द्यायचं तुम्हाला कबूल करत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक मीटिंग घ्यायची आहे. मीटिंग घेऊन गावाची एकी करायची आहे आणि ही गावाची एकी करून तुमच्या गावाचा विकास आराखडा तयार करायचा आहे. त्याला लागणारे 100% पैसे हे तुम्हाला दिले जातील. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी किशोर तावडे, उपवनसंरक्षक एस नवकिशोर रेड्डी, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, अशोक दळवी, प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर सुनील लाड, वनक्षेत्रपाल आंबोली विद्या घोडके, पारपोली सरपंच कृष्णा नाईक, उपसरपंच संदेश गुरव, फुलपाखरू तज्ज्ञ हेमंत ओगले, काका भिसे, अमित भिलारे आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. हे बघा, मी माझं तुम्हाला मोबाईलवरचं हे दाखवतो. आज सकाळीच मी बावनकुळे साहेबांशी बोललेलो आहे. त्यांनी सांगितलं की जो संकेत मला द्यायचा होता मी दिलेला आहे. सगळ्यांना काय सांगायचं ते बंद खोलीत सांगितलेलं आहे. हे उघड्यावर सांगता येत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. आमची युती अखंड आणि मजबूत आहे आणि आम्ही इथं तिन्ही युतीचे आमदार निवडून दाखवू तुम्हाला या मतदारसंघात. हे बघा, मी माझं तुम्हाला मोबाईलवरचं हे दाखवतो. आज सकाळीच मी बावनकुळे साहेबांशी बोललेलो आहे. त्यांनी सांगितलं की जो संकेत मला द्यायचा होता मी दिलेला आहे. सगळ्यांना काय सांगायचं ते बंद खोलीत सांगितलेलं आहे. हे उघड्यावर सांगता येत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. आमची युती अखंड आणि मजबूत आहे आणि आम्ही इथं तिन्ही युतीचे आमदार निवडून दाखवू तुम्हाला या मतदारसंघात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. राऊत काय आहे? राऊत हे त्यांना जामिनावर बाहेर असलेले आरोपी आहेत. उद्या जर एखादा मनुष्य जर त्यांच्याविरुद्ध त्याने पिटिशन टाकलं तर कदाचित ते पुन्हा आतमध्ये जाऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांनी जपून काय ते बोलावं आणि कायद्याचं पालन करावं एवढंच मी त्यांना सांगतो. ड्रग्सच्या संदर्भात त्यांचा संबंध असेल, आमच्या पक्षाचा कोणत्याही ड्रग्सच्या याच्याशी संबंध नसतो. आणि बघा, मी मुंबईचा पालकमंत्री बनल्यानंतर ड्रग विरोधी पहिली मोहीम मी राबवलेली आहे मुंबईमध्ये. सगळे ड्रग्सचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकलेले आहेत आणि तीच भूमिका मी ह्या जिल्ह्यात सुद्धा घेतलेली आहे. या जिल्ह्याचा मी पालकमंत्री नसलो तरी ह्या जिल्ह्यातला मंत्री आहे. तुम्ही कोणालाही जाऊन विचारू शकता की ड्रग्सच्या विरोधामध्ये सगळ्यात मोठी मोहीम मुंबईची जी झाली ती मी पालकमंत्री झाल्यानंतर आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री झाल्यानंतर झालेली एवढी मोठी कधीही कारवाई ही महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये झालेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला शिकवण्याची गरज नाही संजय राऊतने काय केलं हे आता प्रत्येक शिवसैनिकांनी समजलं पाहिजे की उद्धव साहेबांना युती पुनर्स्थापित करायची होती. उद्धव साहेब आणि मोदी साहेब एकत्र येणार होते, परंतु त्याच्यामध्ये संजय राऊतांनी या ठिकाणी विष कालवण्याचं काम केलं. याच्याबद्दल शिवसैनिक त्यांना कधीही माफ करणार नाहीत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. निष्क्रिय सरकारमुळे दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात अपुरा औषध साठा तसंच अपुरा कर्मचारी वर्ग यामुळे सर्वसामान्य नागरिकांना होत असलेला त्रास आम्ही आता खपवून घेणार नाही असा रोखठोक इशारा दोडामार्ग तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शिष्टमंडळानं दिलाय. त्यावेळी थेट ग्रामीण रुग्णालयाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख संजय गवस, मदन राणे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी भेट देत पाहणी केली. त्यावेळी अपुरा औषध साठा असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं व अपुरे कर्मचारी वर्ग असल्याचं समजलं. तसंच कंत्राटी कर्मचाऱ्यांचा गेले 4 महिने पगार दिला नाही, त्यामुळे ते काम करण्यास कोणी तयार नाही. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नसल्यानं गर्भवती महिलांचेही मोठे हाल होत आहेत. त्या साऱ्या घटनेचा निषेध नोंदवत सरकारच्या उदासीन धोरणाबाबत संजय गवस व त्यांच्या टीमने नाराजी व्यक्त केली. दोडामार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने ग्रामीण रुग्णालयाची भेट देऊन एकंदर या ग्रामीण रुग्णालयात असलेला अपुरा औषध पुरवठा, येथील वॉर्डमधील अस्वच्छता आणि रिक्त असलेल्या पदासंदर्भात येथील वैद्यकीय अधिकाऱ्याशी आम्ही चर्चा केली. यानंतर या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी जवळपास एकूण पदे 17 रिक्त आहेत. टोटल 30पैकी 17 रिक्त पदं आहेत. तसेच अनेक या ठिकाणी औषधं जी आवश्यकता प्रमाणात पाहिजे होती ती पण अपुऱ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे या ज्या वॉर्डमध्ये असेल रुग्ण ज्या ठिकाणी असतात त्यांचे वॉर्ड हे आहेत, स्वच्छतागृह आहेत, त्या ठिकाणी अस्वच्छता आहे. या सगळं प्रकार लक्षात आल्यानंतर मोफत आरोग्य उपचार देण्याचा जो महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे तो तकलातून असल्याचा आता या ठिकाणी दिसून आलेला आहे. कारण या ठिकाणी पूर्णपणे अपुरा औषध उपचार आहेत. कुठेही प्रकारे डॉक्टरची सेवा नाही आहे या ठिकाणी. डॉक्टर कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांना 6-6 महिने पगार या ठिकाणी नाही. त्यामुळे या ठिकाणी असं वाटतं की या जे महाराष्ट्र शासन आहे, आरोग्य विभाग आहे, तो पूर्णपणे जनतेच्या जीविताशी खेळ करत आहे. आणि अशा प्रकारे जर खेळ करत असेल तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन आणि उपोषण करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाचा जो हा चुकीचा निर्णय आहे, ज्या ठिकाणी औषधं पाहिजे त्या ठिकाणी औषधं देत नाही, आज संपूर्ण सावंतवाडी मतदारसंघात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आरोग्याच्या बाबतीत येथील आमदार आहेत ते अपयशी ठरलेले आहेत, शिक्षणाच्या बाबतीत येथील आमदार आहेत ते अपयशी ठरलेले आहेत. परत आपले आत्ता जस्ट आम्ही अन्न म्हणजे रास्त दुकानाच्या संदर्भात आता आम्ही तहसीलदारांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी जे धान्य पुरवठा केला जातो त्यामध्ये पूर्णपणे किडी अळी सदृश या ठिकाणी उपलब्ध झाले आणि तोच पुरवठा, धान्याचा पुरवठा आज दोडामार्ग तालुक्यातील जनतेला केला जात आहे. या संपूर्ण महाराष्ट्र शासनाचा हा आम्ही या ज्या आरोग्याचा आहे, अन्न आहे आणि शिक्षण आहे, जे आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा पुरवठा करण्यासाठी इथे महाराष्ट्र शासन आणि येथील आमदार आहेत, स्थानिक आमदार पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये या आमदाराला याचा जाब विचारण्यास आम्ही बसणार. जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य जे उपकेंद्र आहेत किंवा केंद्र आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, यांना औषध उपचार पुरवठा करण्यात येणार आहे अशी बातमी मिळाली होती. परंतु ज्यावेळी जिल्हा नियोजनची बैठक पूर्ण झाल्यानंतर जिल्हा नियोजनमधून ज्यावेळी औषध पुरवठा त्यावेळी वेळ लागणार आहे. परंतु या ठिकाणी आता आम्ही बघितल्यानंतर जवळजवळ 70% औषध उपलब्ध आहेत. जवळजवळ 30-35% औषध नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे कफ सिरपसारखं जे सर्वसामान्य रुग्णाला आवश्यक असलेलं गेले 1.5 वर्षापासून हे औषध नाही आहे. म्हणजे या शासनाला जनतेशी खेळ करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही सर्वसामान्य जनता या शासनाच्या विरोधात रान उठवल्याशिवाय गप्प राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर.
Now experience sheer softness of Tiger Super Soft Shirts. तर 15 कामगारांचे बळी गेले असते, विनायक राऊत यांचं गंभीर विधान. बावडा रस्त्याच्या विलंबाला नितेश राणे जबाबदार, सतीश सावंत यांची टीका. आणि फुलपाखरू महोत्सवाचं शानदार उद्घाटन. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.